बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. मंत्रिपद मिळावं अशी इच्छा कार्यकर्त्यांची असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्याबाबत निर्णय घेऊ शकतात, अशी प्रतिक्रिया माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. शेवटी असं असतं की मी ज्यावेळेला शिर्डीला गेल्यानंतर मी बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे दोघांच्याही समाधीला भेट देत असतो. त्याच्यामुळे उद्या मी शिर्डीला जातो. शिर्डीला गेल्यानंतर त्या ठिकाणी ठाण्याला जाऊन आनंद दिघे साहेबांच्या समाधीला तिथं वंदन करेन. त्याचप्रमाणे बाळासाहेबांची स्मृतीस्थळ हे शिवाजी पार्क आहे, तिथं सुद्धा जाऊन खऱ्या अर्थाने दोन्हीही गुरु असले तरी आज आमच्या पक्षाचं नेतृत्व हे एकनाथ शिंदे साहेब करत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्यापासून सुद्धा प्रेरणा घेणं आवश्यक आहे. इतर आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांचं सगळं सहकार्य असतं, परंतु आपण सुद्धा या गुरुपौर्णिमेला आपले जे खऱ्या अर्थाने वैचारिक गुरु जे हिंदुत्वाचे गुरु आहेत त्यांना नमन करणं हे खऱ्या अर्थाने गुरुला नमन करण्यासारखं आहे. कारण राजकारणामध्ये विचारधारेला महत्त्व असतं आणि ही विचारधारा बाळासाहेबांनी कित्येक वर्षापूर्वी भारताला दिली आणि आज भारत त्या दिशेने मार्गक्रमण करत राहिल्यानंतर एक बलाढ्य राष्ट्र म्हणून भारताचा उदय झालेला आहे. सर्वांना बरोबर घेऊन गेलंच पाहिजे, परंतु त्याच्याचबरोबर एकमेव हिंदू राज्य हे भारत आहे, त्याचं नावच भारत आहे, हिंदुस्थान आहे, हे सुरुवातीपासून आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्याही धर्माचा भेदभाव असा बिलकुल नाही आहे. ती परंपरा आहे, ती विचारधारा आहे आणि त्याचं पालन झालं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं.